एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्री पदावरचा दावा सोडला. आपला निर्णय दिल्लीत नरेंद्र मोदी अमित शहांना कळवला. एकनाथ शिंदेंची पत्रकार परिषदेत माहिती. महायुतीच्या नव्या सरकारचा फॉर्म्युला ठरला. नव्या सरकारमध्ये एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री होणार. अजित पवार यांची माहिती. उद्धव ठाकरे महाविकास आघाडीतून बाहेर पडणार का, याबाबत तर्कवितर्क. स्वबळावर लढावं अशी अनेकांची इच्छा असल्याचं अंबादास दानवेंचं वक्तव्य. तर हायकमांडशी बोलून पुढील भूमिका घेणार वडेट्टीवारांची माहिती. ईव्हीएम बाबत सुप्रीम कोर्टानं उत्तर दिलंय. विरोधकांनी रडीचा डाव बंद केला पाहिजे. देवेंद्र फडणवीसांचा विरोधकांवर निशाणा. बॅलेट पेपरवर निवडणुकांसाठी काँग्रेसची राज्यभर स्वाक्षरी मोहीम. तर राहुल गांधी काढणार यात्रा. उल्हासनगरचे माजी आमदार पप्पू कलानी यांची मिरची भजी खा दबंगगिरी. आमदार कुमार ऐलानींच्या तक्रारीवरून पोलिसांमध्ये गुन्हा दाखल. मात्र अदखलपात्र कलमांमुळे अटक नाही. मुंबईतील डोंगरीमध्ये 14 मजली इमारतीला आग. आगीवर नियंत्रण मिळवण्याचे युद्धपातळीवर प्रयत्न. आगीमध्ये 4 जण जखमी झाल्याची माहिती. मुंबईतल्या लोअर परेल दादर प्रभादेवी विभागात 2 दिवस पाणी नाही. मुख्य जलवाहिनीची होणार दुरुस्ती. उद्या रात्री 10 ते शुक्रवारी रात्री 8 पर्यंत पाणी बंद.